नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 11वी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण क्रमांक 2 पैसा या प्रकरणातील घटकांचा संकल्पनांचा अभ्यास आपण करत आहोत आणि ह्या प्रकरणातल्या अगदी शेवटच्या संकल्पनेपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत। शेवटची संकल्पना ही काळा पैसा ही संकल्पना आहे। एक छोटासा मुद्दा आपल्याला काळा पैशाच्या संदर्भात दिलेला आहे, कारण एवढ्या सगळ्या प्रकारचे पैसे जे निर्माण झाले त्या पैशांच्या संदर्भातच एक वेगळी कन्सेप्ट निर्माण झाली आणि आत्ताच्या कालखंडात ती मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते। म्हणून त्या संकल्पनेचा देखील आपल्याला विचार करणं गरजेचं आहे। मित्रांनो, काळा पैसा म्हणजे काय, तर व्यक्तीला जे जे उत्पन्न मिळतं ते उत्पन्न शासनाला माहिती असावं लागतं आणि त्या उत्पन्नावरती जर ठराविक रकमेपेक्षा जास्त उत्पन्न व्यक्तीकडे असेल तर त्याच्यावरती कर भरावा लागतो। कर भरायला लागू नये म्हणून शासनाकडं अशा उत्पन्नाची नोंद केली जात नाही आणि शासनाला कर भरले जात नाही। त्यामुळे असं कर चुकून जे उत्पन्न व्यक्तींकडं निर्माण होतं त्या उत्पन्नाच्या संदर्भात काळा पैसा ही संकल्पना निर्माण झालेली आहे किंवा वापरली जाते। हा पैसा जो आहे तो बेकायदेशीर पद्धतीने किंवा कायद्याचा त्याला कुठलाही आधार नसतो, कर चुकवून हा पैसा मिळवलेला असतो, त्यामुळे त्याला काळा पैसा असं नाव पडलेलं आहे किंवा नाव दिलेलं जातं। म्हणजे व्यक्तीला जे जे पैसे मिळतात, जे जे उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नावरती जर कर भरला जात असेल तर तो व्हाईट मनी, तो प्रॉपर पैसा, पण उत्पन्नावरचा कर चुकून जो पैसा व्यक्ती स्वतःजवळ ठेवते त्या पैशाला काळा पैसा म्हणतात। आता हा कर का चुकवला जातो, तर अशा पैशावरती मोठ्या प्रमाणावरती कर द्यावे लागतात। त्याचबरोबर तो पैसा योग्य मार्गाने देखील कमावलेला नसतो, त्यामुळे कर चुकवण्याचं प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी दिसतं। जसं भ्रष्टाचार करून जर पैसा मिळवला असेल तर तो पैसा समाजात उघडपणे आपण दाखवू शकत नाही, सांगू शकत नाही, त्याच्यामुळं त्या पैशावरती टॅक्स देखील भरायला लोक तयार नाहीत, कारण टॅक्स भरायचं असेल तर मग हा पैसा आला कुठून याची कारणं द्यावी लागतात। त्यामुळे हा पैसा कर भरण्याकडं नोंदवला जात नाही, अशा व्यवहारांमध्ये त्याची नोंद केली जात नाही। भ्रष्टाचाराच्या स्वरूपातून आलेला पैसा असेल किंवा काळा बाजार करून म्हणजे साठेबाजी किंवा काही गोष्टींचा काळा बाजार केला जातो। जसं आता कोरोनाच्या काळामध्ये रेमडेसिवीरची इंजेक्शनांचा काळा बाजार होत होता। 2-3 हजार रुपयाचे इंजेक्शन 50-50, 60-60 हजार रुपयाला विकली जायची। असा स्वरूपात होणारा काळा बाजार, साठेबाजी केली जाते, मोठ्या प्रमाणात काही वस्तू साठवून ठेवल्या जातात आणि किंमत वाढल्यावरती त्या थोड्या थोड्या करून विकायला आणल्या जातात। या माध्यमातून जो पैसा मिळतो त्या पैशाला समाजामध्ये शासनाकडे त्याची नोंद केली जात नाही आणि नोंद न केल्याने त्यावरती कर भरला जात नाही। अशा प्रकारचा जो पैसा निर्माण होतो त्या पैशाला काळा पैसा असं म्हटलं जातं। हा जो काळा पैसा आहे, हा काळा पैसा देशात निर्माण झाला, जास्तीत जास्त निर्माण होत असेल तर त्यामुळे भ्रष्टाचार वाढला असं आपल्याला म्हणता येतं। साठवणुकीच्या किंवा इत्यादी क्षमतांमध्ये किंवा इतर साठेबाजी, काळा बाजार, लाच, भ्रष्टाचार यांसारख्या गोष्टी देशात वाढत आहेत हे आपल्याला समजतं आणि त्याच्यातून देशातल्या ज्या काही घडामोडी आहेत त्यावरती देखील विपरीत परिणाम होतात। म्हणजे काळा पैसा जर जास्त प्रमाणात निर्माण होत असेल तर त्याचे परिणाम आर्थिक विकासाला अडथळे निर्माण होतात। देशामध्ये आर्थिक, सामाजिक, राजकीय स्वरूपाची अस्थिरताही निर्माण होत असते। त्यामुळे हा एक महत्त्वाचा भाग आहे की जो आपण विचारात घेतला पाहिजे। यावरती उपाय करायचे असतील तर काय उपाय करणार, तर विमुद्रीकरण म्हणजेच नोटाबंदी करणं हा एक त्याच्यावरती सुचवलेला उपाय आहे। आपण आपल्या देशामध्ये काही वर्षापूर्वीच ह्या संदर्भातला अनुभव घेतलेला आहे नोटबंदीचा। ज्या प्रचलित असलेल्या मोठ्या नोटा होत्या त्या आपण बंद केल्या, 1000-500च्या नोटा बंद केल्या आणि त्याच्याऐवजी पूर्ण नवीन चलन छापलं गेलं। त्या चलनामुळे ज्या ज्या लोकांनी असा पैसा साठवून ठेवला असेल, त्यांच्याकडं हा पैसा असेल, त्यांना या नोटबंदी झाल्यामुळे तो पैसा बाहेर काढावा लागला
तो बाहेर काढून तो पैसा परत समाजामध्ये आणावा लागला. मग ह्या प्रकारची एक उपाय त्याच्यावरती शोधला जातो. जगात आज बऱ्याचशा राष्ट्रांनी या प्रकारच्या मार्गाचा अवलंब केलेला आहे या काळ्या पैशावरती कंट्रोल ठेवण्यासाठी किंवा त्याच्यावरती एक सोल्युशन शोधण्यासाठी. अशा प्रकारे मित्रांनो ही काळा पैसा ही एक संकल्प. अशा प्रकारे मित्रांनो काळा पैसा देशामध्ये पाहायला मिळतो आणि या काळ्या पैशावरती देखील आजकाल कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे हे आपल्या लक्षात आलं असेल आणि त्याचे परिणाम त्यावरती उपाय देखील आहेत हे देखील आपल्याला समजलं असेल. सो गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रकरणांच्या संदर्भातली माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.